नमस्कार, देसी फूड रेसिपीमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे। आज मी आधी पनीर बनवते, त्याच्यानंतर भुंजी करून दाखवते पनीरची। त्याला लागणारं साहित्य, पनीरला लागणारं साहित्य: दूध 1.5 लिटर, दही, विनेगर, मीठ, कोणी निंबू पण घालतात, पण विनेगर आहे तर मी निंबू नाही घालत। आधी पनीर तयार करते, त्याच्यानंतर पनीर भुंजी तयार करत आहे। आधी दूध गरम करते, दूध झालेला आहे गरम। हे दूध फाडण्याकरता दही घालत आहे। अर्धा चम्मच विनेगर घालत आहे। स्वादानुसार मीठ, थोडंसं तूप, झालेला आहे। हा दूध फाटला आहे। आता मी कपड्यात काढत आहे। गरम आहे, झालेला आहे। हा पाणी थोडं धरलं की झाला पनीर। पनीर याला बारीक करायचं आहे। पनीर झालेला आहे। मी आता भुर्जी करायला सुरुवात करते। भुर्जीला लागणारं साहित्य: कांदा, मिरची, धनिया पावडर, हळद, जिरा, तिखट, अद्रक लसूणचं पेस्ट, तूप, मीठ, तेल, कोथिंबीर, ह्या 2 लसणाच्या पाकळ्या आणि टमाटर, हा एवढं साहित्य लागणार आहे। आता मी सुरुवात करते।
कढई गरम झाली, तेल घालत आहे. तूप पण घालत आहे. जिरा, लसणाच्या पाकळ्या, मिरची, कांदा, अदरक लसूणचं पेस्ट, हळद, छान पिवळी दिसले पाहिजे. धनिया पावडर, तिखट जास्त नाही टाकत. स्वादानुसार मीठ, तिथे पण मीठ टाकले होते पनीरमध्ये थोडंसं. बारीक करून घालायचं. दीड किलो दुधाची हे पनीर झालेली आहे. थोडं वेळ होऊ देते. झालं मग. छान झालेला आहे फ्राय पनीर भुर्जी. कोथिंबीर घालून झालेली आहे पनीर भुर्जी. तुम्ही पण असं करून बघा. सांगा, कमेंट्स करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.